हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेवल 2 चा उपक्रम आहे, ज्यामध्ये आपण अध्याय 3 कर्मयोगचं अध्ययन करतोय. तर प्रथम मंगलाचरणने आपण सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली आणि त्यामुळे आपण हे भगवद्गीतेचं ज्ञान ग्रहण करू शकलो आहोत. तर त्यांचे आशीर्वाद घेऊन वर्गाला सुरुवात करूया. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलुरूचे अध्यक्ष नामनिष्ठदास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्यासाठी बनवला, झूमद्वारे सर्वांना उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली. तसेच टेक्निकल टीमचे धन्यवाद देते. वर्गाला उपस्थित राहून सेवा देणाऱ्या संजना माताजी, योजना माताजी, तसेच तुम्ही सर्व भक्त जे उत्साहाने अनुवाद वाचनामध्ये भाग घेता, सर्वांना नमस्कार. सर्वांना हरे कृष्ण आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. आपण काल 15 श्लोक पूर्ण केलेले आहेत आणि आज आपण 16व्या श्लोकापासून सुरुवात करतोय. तर बघा, 15व्या श्लोकामध्ये आपण काय समजून घेतलं होतं ते थोडंसं उजळणी करू आणि मग आजच्या श्लोकाकडे वळूया. 15व्या श्लोकामध्ये कृष्णाने आपण आता जे शिकतो आहे, हा जो मधले काही श्लोक आहेत, हे आपल्याला कर्माबद्दलची माहिती देत आहेत, की कुठली कर्म करावीत, कशी कर्म करावीत, याबद्दलची ही माहिती दिलेली आहे. तर कर्म तर आपल्याला करायचीच आहेत, एक क्षणही आपण कर्म केल्या वाचून राहू शकत नाही. मग कशी करायची, ज्याद्वारे आपण कर्मबंधनात अडकणार नाही. तर ती प्रक्रिया कुठली, तर कृष्ण काय सांगतात आपल्याला, की माझ्या आनंदासाठी कर्म केली पाहिजेत आणि कर्माचं फळही मला अर्पण केलं तर तुम्ही कर्मबंधनात अडकणार नाही. अशा प्रकारे कर्म केली तर आपली चित्तशुद्धी होते आणि चित्तशुद्धी झाल्याने आपल्यातले अनर्थ कमी होतात, अशुद्धता आपल्यात ज्या आहेत त्या क्रमशः कमी होत जातात. त्यामुळे आपलं मन शांत होतं. शांत मनाने कृष्णाबद्दलचं ज्ञान आपण ग्रहण करू शकतो आणि ज्ञान प्राप्त केल्याने मनुष्य आपलं ह्या जो देह मिळालेला आहे याने काय प्राप्त करायचं आहे, कुठलं ध्येय प्राप्त करायचं आहे, या ध्येयाच्या प्रती तो दृढ होतो आणि सम राहून कृष्ण भावनेमध्ये प्रगती करतो आणि मोक्षासाठी पात्र ठरू शकतो. जसं बघा, प्रत्येक कर्म करण्याचं एक कौशल्य असतं. सुताराकडे जसं लाकडी काम करण्याचं कौशल्य असतं, ड्रायव्हरकडे गाडी चालवण्याचं कौशल्य असतं, तसं कर्माचं कौशल्य काय आहे. कृष्ण म्हणाले, योग हा कर्मसु कौशलम. म्हणजे काय, योग हे कर्माचं कौशल्य आहे. योग म्हणजे काय, की कार्य भगवंतांच्या बरोबर जोडून घेतलं पाहिजे. म्हणजे योग हे कर्माचं कौशल्य आहे आणि ते कसं करता येईल त्याचं उत्तर कृष्णांनी 3ऱ्या अध्यायातल्या 9व्या श्लोकामध्ये दिलं होतं बघा. तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. म्हणजे काय, आपल्या सर्व नियत कर्मांचं पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि अशा प्रकारे कार्य केल्याने तू बंधनातून, कर्मबंधनातून मुक्त राहशील. आता आपण आज 16व्या श्लोकापासून सुरुवात करूया. हा, योजना माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम.
सादर प्रणाम. आज एवं अनुवाद कोण वाचेल? एक मिनिट आपण विचारूया. तेजल माताजींनी अनम्यूट केलंय, वाचणार का तुम्ही? हरे कृष्ण. रत्ना माताजी, तुम्ही वाचणार का? हो वाचेल मॅडम. कोणी हा वाचणार चालेल. नसेल तर मी हा वाचते. चालेल, वाचा, तुम्ही वाचा माताजी. हा हो. हरे कृष्ण. वाचा आता हरे योजना माताजी. हरे कृष्ण. एवं प्रवर्तितं चक्रं नानुवर्तयति हयः अघायुरिन्द्रियारामो मोघं पार्थ स जीवति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, वेदांद्वारे प्रस्थापित यज्ञचक्राचे आपल्या जीवनामध्ये पालन न करणारा मनुष्य निश्चितपणे पापी जीवन जगत असतो. असा मनुष्य केवळ इंद्रिय तृप्तीकरिताच जगत असल्याने व्यथेचे जीवन जगतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे ना अनुवादामध्ये यज्ञ चक्र असं म्हटलेलं आहे. आता भगवंतांनी जे काही दिलं, शरीर दिलं, मन दिलं, बुद्धी दिली, इंद्रिय दिली, सर्व जीवनावश्यक गोष्टी आपल्याला दिल्या, म्हणजे सर्व भौतिक संसाधनं दिली, यांचा वापर त्यांच्या सेवेत आपल्याला करायला हवा. हे जे यज्ञ चक्र आहे ना, याचा आरंभ कृष्ण आहेत आणि अंतही कृष्ण आहेत. आधी एक स्लाइड आली होती बघा, मी एक मिनिट ती घेते स्क्रीनवरती, म्हणजे आपल्याला यज्ञ चक्र म्हणजे काय हे व्यवस्थितपणे समजू शकेल. हे बघा, आता इथे जे दाखवलंय ना, हे यज्ञ चक्र आहे. या चक्राचा आरंभ कुठे आहे? कृष्णांपासून आहे. इथे म्हटलंय बघा, भगवान कृष्णांपासून वेद आले. वेदांमधून ज्ञान घेतलं आणि वेदांचं ज्ञान घेऊन आता हा शेतकरी आपल्या शेतामध्ये कष्ट करतो आहे, विहित कर्म करतोय वेदांचं ज्ञान घेऊन. आता ह्याचा परिणाम काय झाला? या विहित कर्म त्याने केली वेदांच्या अनुसार, त्यामुळे देवदेवता आधी प्रसन्न झाले. देवदेवता प्रसन्न झाल्यामुळे धरतीवरती मुबलक प्रमाणात पाऊस पडला. त्यामुळे काय झालं? धान्य उगवलं आणि हे धान्य वापरून त्याने अन्न तयार केलं. हे अन्न प्रथम त्याने कृष्णांना अर्पण केलं आणि प्रसाद म्हणून भोग खाल्ला. म्हणजे बघा, आता हे या चक्राचा आरंभ कृष्ण आहे आणि हे पूर्ण चक्र संपतही कृष्णांवरच आहे. तर याला त्यागाचं चक्र किंवा यज्ञाचं चक्र असं म्हटलं जातं. म्हणजे काय, आता इथे कृष्णांनी सांगितलेलं आहे आपल्याला की हे जे आपल्याला जे मिळालेलं आहे, सर्व संसाधनं मिळाली आहे, शरीर, बुद्धी, इंद्रिय, सर्व जीवनावश्यक गोष्टी, यांचा वापर कृष्णांच्या सेवेत करायला हवा. यज्ञचक्राचा आरंभ कृष्ण आणि अंतही कृष्ण आहे. इथे सर्व जी योजना आहे ती भगवंतांची आहे. सर्व रचना प्रकृतीचीही भगवंतांनी केलेलं आहे. आपण इथे काहीच होत नाही. आपण बघा, कधी कुठल्या रेस्टॉरंटमध्ये गेलो असाल तुम्ही किंवा एअरपोर्ट वरती जाताना विशेष करून दरवाजे असतात. आपण तिथे जवळ पोचलो त्या दरवाजाच्या की तो आपोआप उघडतो. परत आपण आतमध्ये गेलो की तो बंद होतो. किंवा काही वॉश बेसिन असतात, तिथे आपण नळाच्या खाली हात नेले की आतून पाणी येऊ लागतं. तर ह्या गोष्टी कशा आपल्या आपण होत नाही, काही सेन्सर असतो तिथे, त्याद्वारे हे सर्व होतं. तसंच प्रकृतीमध्ये जे काही घडतं ते भगवंतांच्या नियंत्रणाखाली होत असतं. फुलं उमलतात, धरतीमध्ये धान्य उगवतं, पाऊस पडतो, रोज सूर्य उगवतो. हे सर्व काही आपल्या आपण होत नाही. ही याच्या मागची रचना ही भगवंतांची आहे. तसंच भगवत धामात परत जाण्याची व्यवस्था भगवंतांकडून केली गेलेली आहे. ती म्हणजे कृष्ण भावना भावित जीवनाचा स्वीकार करणं. अज्ञानाने प्रभावित असलेला हा जो बद्ध जीव आहे ना, त्यासाठी भगवंतांनी केलेली ही रचना म्हणूया. त्यासाठी सर्व जीवांना हे समजावं म्हणून आता भगवद्गीतेच्या उपदेशाला कृष्णांनी प्रारंभ केलाय. हा उपदेश मान्य करण्यासाठी आपल्याला प्रथम आपण आणि भगवंत, म्हणजे जीव आणि भगवंत यांच्यामधला भेद समजून घेतला पाहिजे. म्हणजे आपलं स्वरूप कसं आहे, भगवंतांचं स्वरूप कसं आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आता जीव आणि भगवंत यांच्यामधला संबंध आपण कसा म्हणतो? शाश्वत संबंध आहे. जीव हा भगवंतांचा अंश आहे आणि पण भगवंत कसे आहेत? पूर्ण आहेत, विभू म्हटले जातात. ते आपण इथे उदाहरण घेतलं होतं बघा, समुद्राचा पाण्याचा एक थेंब आणि विशाल असा समुद्र, ह्याच्यात कसा फरक असतो, तसाच फरक आहे. सर्व सृष्टीचे उत्पत्ती करता म्हटलं जातं भगवंतांना आणि ह्याचा स्वीकार आपल्याला करायला हवा. जसं आता शिष्य असतो, गुरुवरती अधीन असतो आपल्या प्रगतीसाठी, तसेच सर्व जीव हे भगवंतांच्या अधीन असतात. पण अज्ञानामुळे आपण हे जाणू शकत नाही. त्यासाठी आपल्याला भगवद्गीता इत्यादी ग्रंथांचा उपदेश भगवंतांनी जसा अर्जुनाला दिला, अर्जुनाच्या माध्यमातून हा आपल्या सर्वांसाठी दिलेला आहे, तो मान्य केला पाहिजे उपदेश. आणि त्याद्वारे भौतिकाच्या बंधनातून मुक्तीचा मार्ग आपण काढू शकतो.
आता एक गोष्ट सांगते तुम्हाला, त्यावरून आपल्याला या श्लोकामध्ये काय सांगितलंय हे व्यवस्थितपणे समजू शकेल. बघा, बरेचदा आपण एखादं चांगलं प्रवचन ऐकतो आणि ते प्रवचन ऐकून आपण प्रभावित होतो, त्या वक्त्याची प्रशंसा करतो. पण काही दिवसांनी, कशाला काही तासांनी जरी आपल्याला कोणी विचारलं की या प्रवचनामध्ये काय ऐकलं तुम्ही, तर ते आपल्याला नीटसं आठवत नाही. आता जे आपण ऐकलं त्यावर जेव्हा आपण चिंतन करू, मनन करू, तेव्हा त्या गोष्टी आपल्याला कसं लागू पडतात आपल्यावरती हे समजू शकतो. लहानपणी ऐकलेल्या काही गोष्टी असतात बघा, ससा कासवाची गोष्ट आहे. आजही एखादी आजी तिच्या नातवाला अगदी रंगून जाऊन सांगू शकते, कारण त्या कथेमधून घेतलेला जो बोध असतो ना, तो तिच्या मनामध्ये पक्का असतो. ससा आणि कासवाच्या गोष्टीमधून तिने हे समजून घेतलेलं असतं की हळूहळू पण सातत्याने केलेले जे प्रयत्न असतात ना, ते महत्वाचे ठरतात. अति आत्मविश्वास किंवा आळस यामुळे यश प्राप्त होत नाही. चिकाटी लागते, संयम लागतो, सातत्यपूर्ण परिश्रमाने अशक्य गोष्टही साध्य करता येते. हे ती आजी आपल्या आयुष्याच्या अनुभवातून जाणते आणि मग नातवाला ते बोध करून देते. आता तसंच एक ही गोष्ट आहे की संत मलुकदास नावाचे एक भक्ती मार्गातले संत होते, ज्यांचं वास्तव्य उत्तर भारतात होतं आणि प्रभू रामचंद्रांचे ते भक्त होते. दोहावली ते रचत असत. दोहा म्हणजे काय? 2 ओळींचं काव्य असे, जे खूप सखोल अर्थ त्याच्यामध्ये असतो. संत कबीरांचे दोहे आहेत बघा, खूप प्रसिद्ध आहेत. तसेच मलुकदास यांची मलुक शतक, रतनखान, ज्ञानबोध अशा रचना खूप प्रसिद्ध आहेत. तर संत होण्यापूर्वी सेठ मलुकादास नावाने ते ओळखले जायचे आणि योगायोगाने एका रामकथेत गेले आणि तिथून मग त्यांच्या जीवनाची दिशा बदलली, अशी हे सांगणारी कथा आहे. तर हे जे सेठ मलुकादास आहे, यांचा जन्म 1574 मध्ये झाला होता प्रयागराजच्या जवळ. प्रयागराज म्हणजे आधीचं ज्याला अलाहाबाद म्हणतात, तिथे अलाहाबादच्या जवळ एका छोट्याशा गावामध्ये झाला होता आणि यांच्या पित्याचं नाव होतं लाला सुंदरदास. आता बाल्यावस्थेमध्ये हे मलुकदास जे होते ते गुणी सदाचारी बालक होते, पण युवावस्थेमध्ये येता येता मात्र ते नास्तिक झाले. एकदा त्यांच्या गावामध्ये एक संन्यासी आला, जो रामभक्त होता. आणि हा संन्यासी आता मंदिरामध्ये सर्व गावकऱ्यांना गोळा करून प्रभू रामचंद्रांची महिमा सांगत असे. रोज सकाळ संध्याकाळ सर्व मिळून रामायणाचा पाठ करत असत. तर एक दिवस मलुकादास तिथे पोचला. त्यावेळी संन्यासी प्रभू रामचंद्रांचं गुणगान करीत होता, सर्वांना सांगत होता प्रभू रामचंद्र हे कसे श्रेष्ठ आहेत आणि प्रभू रामचंद्रांच्या कृपेनेच सर्व काही होतं, असं हा संन्यासी सगळ्यांना सांगत होता. त्यांच्या कृपेमुळेच आता भुकेल्याला अन्न मिळतं, वस्त्रहीनाला वस्त्र प्राप्त होतं, आश्रयहीनाला आश्रय प्राप्त होतो, अशी महिमा सांगत होता. तर मलुकदासचा प्रभू रामचंद्रांवर अर्थातच विश्वास नव्हता. त्यामुळे त्या संन्याशावरती हा क्रोधित झाला आणि म्हणाला, तुम्ही सर्वजण इथे जमून जागरण कीर्तन का करत असता? माझ्या झोपेमध्ये व्यत्यय येतो, चांगली झोप मला लागत नाही, तर मी सकाळी उठून काम कसं करणार? काम नाही केलं तर मी पैसे कसे कमवेन आणि माझं पोट कसं भरेल? चिडूनच बोलत होता तो त्या संन्याशाच्या बरोबर. तर संन्यासी विनम्रतेने म्हणाला की सेठजी, तो जो सर्वांना अन्न देतो तो म्हणजे प्रभूच आहे. आता हे वाक्य ऐकून मलुकदासला अधिकच क्रोध आला आणि तो म्हणाला, कोण अन्नदाता? काय अन्नदाता वगैरे काही नाही, मी कमवतो कष्ट करून तेव्हा अन्न खाऊ शकतो. तर संन्यासाने परत विनम्रतेने मलुकदासला समजावलं की सेठजी, तुमचं पैसे कमावणं, तुमच्या पत्नीचं अन्न तयार करणं, हे सगळं निमित्त आहे, बाकी तुम्हाला मला आणि इतर सर्वांचा पालन करता तो प्रभूच आहे. मलुकदास अजून क्रोधित झाला आणि म्हणाला, काय तू पालन करता अन्न करता म्हणतोस? तुझे कोण प्रभू आहेत ना, त्यांनी 24 तासात माझ्या खाण्याची सोय केली नाही तर हे तुझं भजन कीर्तन कायमचं मी बंद करेन आणि तुम्हाला सर्वांना इथून मी हाकलवून लावेन. आता संन्याशाने परत एकदा मलुकदासाला सांगितलं की सेठजी, तुम्ही खूप मोठे व्यक्ती आहात, पण प्रभू सर्वश्रेष्ठ आहेत आणि इथे त्यांच्या इच्छेच्या शिवाय कोणीही कोणाला त्रास देऊ शकत नाही. ठीक आहे, तर बघूया, असं म्हणून मलुकदास आता तिथून कोणालाही कुठे जातो हे न सांगता एका घनदाट जंगलाच्या वाटेने निघून गेला. जंगलामध्ये गेला, तिथे खूप मोठे मोठे वृक्ष होते. तर एका विशाल अशा उंच वृक्षावरती तो चढला आणि जी सगळ्यात वरची उंच फांदी होती तिथे जाऊन तो आता बसला आणि मनात विचार करायला लागला, बघू इथे मला येऊन कोण खाणं देतं? तर 24 तास तर हे असेच संपून जातील आणि त्या संन्याशाची आणि त्या जागरणाच्या कीर्तनाची वगैरे कटकट कायमची संपेल. आता 2-3 तास निघून जातात. एक माणूस तिथे येतो आणि त्या वृक्षाच्या सावलीमध्ये काही काळ आराम करतो आपलं आणि त्यानंतर मग आपलं सामान उचलून तो निघून जातो. पण त्याची एक पिशवी तिथे झाडाखाली तो विसरतो
आता तो विसरतो का तो मुद्दामून सोडतो का प्रभूंनी त्या माणसाला तशी प्रेरणा दिली असेल किंवा साक्षात प्रभूही आले असतील आणि पिशवी ठेवून गेले असतील, कोणास ठाऊक. तर मलुकदास झाडावर बसून हे सगळं बघत असतो. एवढ्या घनघोर जंगलामध्ये माणसाला कोण माणूस येऊन इथे पिशवी ठेवून गेलेला पाहून त्यालाही आश्चर्य वाटतं, पण प्रभूंवर त्याचा काही विश्वास नसतो. काही तास निघून जातात अजून. अचानक त्याला आता घोड्याच्या टापांचा आवाज येऊ लागतो आणि थोड्याच वेळात घोड्यावर बसून 5 डाकू तिथे येतात. त्यांच्यापैकी एका डाकूचं लक्ष या झाडाखाली ठेवलेल्या पिशवीकडे जातं आणि इतर जण त्याला म्हणतात की बघ बरं काय आहे त्या पिशवीमध्ये. डाकू घोड्यावरून खाली उतरतो, पिशवीकडे जातो, पिशवी उघडतो, त्यात त्याला एक जेवणाचा डबा दिसतो. तोही तो उघडतो. उघडल्या उघडल्या अन्न पदार्थ असतात, छान स्वादिष्ट असे. त्यांचा सुगंध सर्वत्र दरवळतो. म्हणजे तो वास घेऊन, सुगंध घेऊन सर्व डाकूंच्या तोंडाला पाणी सुटतं. पण डाकू जरा संशयी असतात. पटकन त्या डाकूच्या सरदारच्या लक्षात येतं की या खाण्या, आणि तो सगळ्यांना थांबवतो, थांबा, इतक्यात खाऊ नका. तो म्हणतो की या खाण्यामध्ये कोणीतरी विष कालवून ठेवलं असेल. आपल्या कोणा शत्रूचा हा कट असू शकतो, नाहीतर एवढ्या घनदाट जंगलात एवढा स्वादिष्ट जेवणाचा डबा कोण भरून ठेवणार. तर ते पटतं त्यांना. आता हा मलुकदास झाडावर बसून सगळं ऐकत असतो आणि काही बोलत नाही मात्र, कारण हे डाकू मलाच पकडतील अशी त्याला भीती असते. तर डाकूंचा सरदार सर्व डाकूंना सांगतो की बघा, शोधा आजूबाजूला, या अन्नामध्ये विष कालवणारा इथेच कुठेतरी लपून बसलेला असणार. आता सर्वजण हे डाकू शोधू लागतात आजूबाजूला आणि एका डाकूची नजर झाडावरती बसलेले या मलुकदासवरती पडते. त्याला जोराजोरात ओरडून तो खाली उतरायला सांगतो, पण घाबरलेला मलुकदास काय झाडावरून खाली उतरायला तयार नसतो. आता डाकूचा सरदार काय करतो, 2 डाकूंना झाडावर चढवतो आणि त्याला खाली उतरवायला लावतो. आता खाली उतरल्यावरती हा सरदार डाकूला म्हणतो की हा डाकूंचा सरदार मलुकदासला म्हणतो की हे सगळं आता अन्न तुलाच खावं लागेल. तू विष कालवलंयस ना आणि वरती चढून बसलायस, आता हे अन्न सगळं तुलाच खावं लागेल. तर मलुकदास सर्व डाकूंना ती घडलेली गोष्ट सांगतो, कसा तो माणूस आला आणि आपला डबा विसरून घेतला. पण कोणी डाकू त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि त्यानेच ते खाणं खावं म्हणून त्याच्या मागे लागतात. आता प्रभू कोणाला निमित्त बनवून काय व्यवस्था करतील हे सांगता येत नाही. तर मलुकदास खाणं खाणार नाही म्हणून अडून बसलेला असतो आणि डाकू त्याच्या मागे लागलेले असतात, तोंड उघड आणि खा. जेव्हा तो ऐकत नाही हे डाकूच्या सरदाराच्या लक्षात येतं, तेव्हा प्रथम त्याला तो एक तर थोबाडीत मारतो. त्यानंतर दुसरे 2 जे डाकू असतात त्यांना सांगतो की याचे हातपाय पकडून ठेवा आणि तिसऱ्या डाकूला सांगतो की त्याचं नाक आता घट्ट पकड. आता नाक बंद झाल्यामुळे मलुकला तोंड उघडावं लागतं. आता आणि मग सरदार त्याच्या तोंडामध्ये अन्न भरवू लागतो. मलुकदासला समजतं की या 5 डाकूंपुढे आपलं काहीच चालणार नाही आणि तो प्रतिकार करण्याचं थांबवतो आणि गपचूप अन्न आता खाऊ लागतो. काही क्षणात त्याच्या मनामध्ये हा विचार येतो की मानलं प्रभू तुम्हाला, तुम्हीच अन्नदाता आहात. त्या संन्याशाची वाणी खरी ठरली. काही वेळाने डाकू निघून जातात तिथून. मलुकदासला पश्चाताप होतो की बालक असताना तो प्रभूंना मानत असे, पण युवावस्थेत येता येता तो नास्तिक झाला होता. आता तो धावतच गावामध्ये परत पोचतो, मंदिरामध्ये जातो जिथे हा संन्यासी असतो, त्याच्या पाया पडतो, क्षमा मागतो त्यांची. आणि संन्यासी म्हणतो की प्रभू कुठल्या ना कुठल्या तरी रूपात येऊन तुम्हाला खायला देतील ही प्रार्थना मी केली होती. आणि जो श्रद्धेने पूर्ण विश्वासाने ही प्रार्थना करतो, प्रभू त्याची प्रार्थना ऐकतात. ते सर्वश्रेष्ठ आहेत, त्यांच्यासाठी काहीच असंभव नाहीये. तर मलुकदास त्या संन्याशाला धन्यवाद देतो आणि ज्या प्रभूने मला घनदाट जंगलामध्ये पण भोजन मिळेल अशी व्यवस्था केली, त्यांच्या शोधामध्ये आता मी जीवन जगायचं ठरवतो आणि त्याप्रमाणे आता तो त्या मार्गावरती चालतो. मग काही काळाने तो संत विठ्ठलदास यांना भेटतो, त्यांना गुरु मानतो आणि त्यांनी सांगितलेल्या उपदेशांवर, भक्ती मार्गावरती तो चालतो पुढे. गृहस्थाश्रमात असतो हा प्रथम, पण नंतर कालांतराने त्याच्या पत्नीचं, मुलीचं देहांत होतो आणि मग गंभीरतेने भक्ती मार्गावर आता हे प्रगती करू लागतात आणि संत मलुकदास नावाने प्रसिद्ध होतात. भक्ती मार्गाचा प्रचार प्रसार करीत म्हणजे शरीराचा आपला त्याग करण्यापूर्वी शिष्यांना बोलावून साधेपणाने जीवन जगण्याचा उपदेश ते सर्वांना देतात. आणि जीवनाचा मूळ उद्देश हा प्रभूंची सेवा आहे ह्याची आठवण ते नेहमी करून देत असत. आणि हे घनदाट जंगलामधून जेव्हा परत येतो त्यावेळेला त्यांनी एक रचना, म्हटलं ना तुम्हाला, दोहावली ते रचत असत. तर ती एक दोहा त्यांचा रचलेला खूप प्रसिद्ध आहे. अजगर करे ना चाकरी, पंछी करे ना काम,
दास मलूका कहे गए सबके दाता राम. म्हणजे काय की अजगर बघा कसा विशाल काय साप असतो, तो काही करत नाही, तोंड उघडून बसतो, जे काही भक्ष्य आहे ते त्याच्या तोंडात येतं. किंवा एखादा छोटासा पक्षी घ्या, तो काही करू शकत नाही, शक्तीच नाहीये त्याच्यामध्ये. पण तो अजगर असेल मोठा किंवा तो लहानसा पक्षी असेल, दोघांच्याही जीवन निर्वाहाची व्यवस्था मात्र प्रभू करतात. तर जे बहुतांश लोक आहेत जे जीवन निर्वाहासाठी अत्याधिक परिश्रम करतात, त्यांना संत मलुकदास यांनी दिलेला हा उपदेश आहे की हे मनुष्याचं जीवन जे आहे ना, ते प्रभूची सेवा करण्यासाठी मिळालंय, भजन करण्यासाठी मिळालेलं आहे. जीवनाचा निर्वाह तर हे प्रभू करतातच प्रत्येकाचा. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आपण आता इथे वर्गाला येतो बघा, आपण समजून घेतो, भगवद्गीताचे श्लोक समजून घेतो, इथे स्क्रीनवरती डोळ्यांनी चित्र पाहू शकतो कृष्णांचं, कानाने हे ज्ञान आपण ऐकू शकतो, मुखाने हरे कृष्ण बोलू शकतो. हे सर्व करण्याची शक्ती आपल्याला भगवंत देतात. केवळ आणि केवळ भगवत कृपेनेच हे शक्य होत आहे. आणि एका क्षणात ही शक्ती त्यांनी ठरवलं तर आपल्यापासून काढूनही घेऊ शकतात. तर हे समजून आपण भगवंतांच्या प्रती सदैव कृतज्ञ राहायला हवं आणि त्यांनी जे सामर्थ्य आपल्याला दिलेलं आहे त्याचा उपयोग त्यांच्या सेवेमध्ये आपल्याला करायला हवा. आता 17वा बघू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यस्त्वात्मरे यस्त्वात्मरतिरेव स्यात् आत्मतृप्तश्च मानवः आत्मन्येव च सन्तुष्टस्तस्य कार्यं न विद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु जो आत्म्यातच रममाण झाला आहे, ज्याचे जीवन आत्मसाक्षात्कारी आहे आणि जो पूर्णपणे संतुष्ट होऊन आत्म्यामध्येच समाधानी आहे, त्याला काहीच कर्तव्य राहत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर प्रकृतीची ही जी व्यवस्था आहे ती सुरळीतपणे अखंडित अशी सुरू राहावी म्हणून भगवंतांनी देवदेवतांना नियुक्त केलं आहे. जसं आपण म्हटलं, सूर्यदेव प्रकाशाचं नियंत्रण करतो, वरुण देव पावसाचं करतो आणि असे अनेक देवदेवता भगवंतांच्या आदेशानुसार त्यांच्या अधिपत्याखाली कार्य करतात. हे कार्य करण्यासाठी देवतांना शक्ती भगवंतांच्या मार्फत देण्यात येते. तर हे ज्ञान घेऊन, या ज्ञानाचा स्वीकार करून जो कृष्ण भावनेचा स्वीकार करतो, तो जो काही कार्य करत असतो त्यामध्ये समाधानी राहतो. आणि असं केल्याने त्याला इतर कर्तव्य राहत नाहीत. म्हणजे कृष्ण माझे स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक आहे आणि त्यांची सेवा हेच माझं कर्म आहे, कर्तव्य आहे, असं तो मानून संतुष्ट असतो. इतर कर्माच्या विषयी त्याच्या मनात तृष्णा नसते, कारण त्याच्या जीवनात कृष्ण असतात. तर तृष्णा म्हणजे काय? भौतिक गोष्टींसाठी, जसं संपत्ती, सत्ता, एखादं पद, स्त्री, यश याबद्दल जे आकर्षण असतं ना माणसाला, ते त्याला नसतं. भगवंतांची सेवा कार्य करण्यात तो आनंदी असतो. भौतिकतेमध्ये ज्या मनोरंजनाची साधन आहे, सिनेमा, नाटक, सोशल मीडिया इत्यादी मध्ये त्याला अजिबात रस नसतो. पण शास्त्रांचं वाचन, श्रवण, भजन इत्यादी करण्यामध्ये त्याची रुची असते. आत्मन्येव संतुष्ट म्हणजे काय? आत्म्यामध्ये, स्वतःमध्ये तो संतुष्ट असतो. दुसऱ्याकडून दुसऱ्याकडून कुठली संतुष्टी मिळेल, प्राप्त होईल, असं कुठल्याही गोष्टीवरती तो अवलंबून नसतो. तर भगवंतांच्या सेवेमध्ये आपल्या आत्म्याला जोडून घेण्यात त्याला संतुष्टी मिळत असते. म्हणजे तो पूर्णपणे कृष्ण भावनाभावित झाल्याने त्याला इतर कर्तव्य उरत नाहीत. इतर कर्तव्य तेव्हापर्यंतच आहे जोपर्यंत भौतिक इच्छा आहे, काहीतरी भौतिक जगातून प्राप्त करण्याची इच्छा आहे, लाभाची इच्छा आहे. म्हणून शरीर आणि शरीरासंबंधी नाती, शरीरासाठी सुखसोयी हे प्राप्त करण्यासाठी त्याला कार्य करावं लागतं. पण पूर्णपणे कृष्ण भावना भावित व्यक्ती केवळ शरीर ठेवण्यापुरत्याच गरजा ठेवतो, बाकी कृष्णाकडेच त्याचं समर्पण असतं, म्हणून त्याला इतर कर्तव्य उरत नाहीत. पण असं असलं तरी इतरांपुढे उदाहरण राहावं म्हणून तो नियत कर्तव्य करत राहू शकतो. आणि कृष्ण म्हणतात इतरांच्या समोर आदर्श प्रस्थापित करावा, त्यासाठी तो असं भौतिक कर्तव्य करत राहू शकतो. मी आता ह्याचा अर्थ व्यवस्थित समजून घेतला पाहिजे की मी आता कृष्ण भावना स्वीकारलीये म्हणजे भौतिक कर्तव्य, जबाबदाऱ्या यांचा मला त्याग करायचा, असा अर्थ घ्यायचा नाही. पूर्णपणे कृष्ण भावना भावित झालेल्या व्यक्तीसाठी ही गोष्ट सांगितलेली आहे की त्याला कर्तव्य उरत नाहीत. जराही भौतिक इच्छा ज्याच्या मनात नाहीत, म्हणजे अशी शुद्ध अवस्था, त्याबद्दल इथे म्हटलेलं आहे की पूर्णपणे कृष्ण भावना भावित अवस्था, तेव्हा त्याला इतर कुठली कर्तव्य उरत नाहीत. आता 18व्या श्लोकात याबद्दल आपल्याला अजून स्पष्टपणे समजेल. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
नैव तस्य कृतेनार्थो नाकृतेनेह कश्चन न चास्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आत्मसाक्षात्कारी मनुष्याला आपले विहित कर्म करून कोणताही हेतू प्राप्त करावयाचा नसतो. तसेच या प्रकारचे कर्म न करण्याचेही त्याला काही कारण नसते. त्याच वेळी त्याला इतर प्राणीमात्रांवर अवलंबून राहण्याचीही काही आवश्यकता नसते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून इथे आता सांगितलंय की कृष्ण भावना भावित व्यक्तीला कृष्ण भावनेशिवाय इतर विहित कर्मांचे बंधन नसते. पूर्णपणे कृष्ण भावना भावित व्यक्ती जे काही करतो तेच त्याचं कर्तव्य असतं, कारण तो शरीराची कर्तव्य शरीर राखण्यापुरतं करून इतर सर्व आत्म्याची कर्तव्य करत असतो. कृष्ण भावना भावित कर्माविना इतर कोणतीही विहित कर्म तो करत नाही, त्याला रसच नसतो ते करण्यामध्ये. तर जेव्हा काही कृष्ण भावना भावित कार्य करतो ते त्याला कर्तव्य पालनासाठी पुरेसं असतं, आणि असा मनुष्य स्वतःमध्ये आत्मसंतुष्ट असतो. कोणी इतर व्यक्ती देवदेवता यांचा तो आश्रय घेत नाही, हे आपल्याला इथे या श्लोकावरून कळलेलं आहे. आता पुढे बघू 19वा श्लोक. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तस्मादसक्तः सततं कार्यं कर्म समाचर असक्तो ह्याचरन् कर्म परमाप्नोति पूरुषः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून फळांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भौतिक लाभ प्राप्तीसाठी यज्ञ कर्म करणं हा कर्मकांडाचा एक भाग झाला. पण कृष्ण भावना भावित कर्म ही भौतिक लाभ प्राप्तीसाठी नसून ही आध्यात्मिक कर्म आहेत. कारण ही कर्म कृष्णांच्या आनंदासाठी असून कर्माचा लाभही कृष्णांना अर्पण केलेला असतो. भक्ताला स्वतःच्या लाभाची आसक्ती इथे नसते. तर इथे कृष्ण अर्जुनाला आता कर्मकांडापासून कर्मयोगापर्यंत घेऊन येत आहेत. कर्मयोग म्हणजे कृष्णांच्या संतुष्टीसाठी, माझ्या प्रसन्नतेसाठी कार्य कर, असं कृष्ण म्हणालेले आहेत. कृष्ण भावना भावित कर्म ही इतर भौतिक शुभ अशुभ कर्मांच्या पलीकडे असतात, दिव्य कर्म आहे ती. अशा कृष्ण भावना भावित मनुष्याला कर्मफळावरती मुळीच आसक्ती नसते, कारण तो केवळ कृष्णांच्या प्रित्यर्थ कर्म करत असतो. आणि भौतिक कर्म करीत जरी असला, नोकरी करत असेल, व्यवसाय करत असेल, तरी त्यांच्या प्रती तो अनासक्त असतो. हा फरक आहे. काल मी उदाहरण सांगितलं होतं बघा, की एखादी आई असेल, तिच्या मुलाला भेंडीची भाजी आवडते, म्हणून स्वतःला तिला आवडत नसेल तरी त्या मुलाच्या प्रेमासाठी ती भाजी बनवते आणि मुलाला खाऊ घालते. बघा, आता हे प्रेम आहे ना, प्रेम कसं असतं की आपण दुसऱ्यासाठी काहीतरी करावं अशी इच्छा जागृत होते आपल्याला. आपला त्याच्यामध्ये कुठला डायरेक्ट लाभ नाहीये ना, आपल्याला आवडत जरी नसेल त्या आईला तरी त्या मुलाला आवडतं म्हणून ती करते, कारण तिचं इथे प्रेम आहे. तर हे लक्षात घेतलं पाहिजे. कृष्ण भावना भावित कार्यामध्ये भक्त जे कार्य करतो ते कृष्णांच्या आनंदासाठी करतो, कारण त्या भक्ताचं कृष्णांवरती प्रेम आहे, त्यांच्यासाठी काहीतरी करावं अशी त्याची इच्छा आहे. स्वतःला आनंद मिळावा अशी वेगळी इच्छा त्या कार्यापासून तो ठेवू शकत नाही. कृष्णांसाठी करण्यातच तो समाधान प्राप्त करत असतो, त्याला आनंद मिळत असतो. आता 20वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्मणैव हि संसिद्धिम् आस्थिता जनकादयः लोकसंग्रहमेवापि सम्पश्यन् कर्तुमर्हसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जनक आदी राजांनी केवळ नियत कर्मे करून सिद्धी प्राप्त केली, म्हणून सामान्य लोकांना शिकवण्याकरता तू आपले कर्म करणेच योग्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे जनक राजांचा उल्लेख आहे. जनक राजा हे मिथिलेचे राजा होते. त्यांची कन्या म्हणजे माता सीता किंवा जानकी. तर हे जनक राजांना जनक विदेह असंही म्हटलं जातं. विदेह म्हणजे काय? शरीराप्रती अनासक्त. त्यासाठी सीतेचं नाव वैदेही असंही आहे. आणि मिथिला नगरीला विदेह नगरी असंही म्हणत असत. तर हे जे जनक राजा होते ना, त्यांनी आपल्या विहित कर्माचं आचरण केलं. जरी ते आत्मसाक्षात्कारी होते, म्हणजे पूर्णपणे कृष्ण भावना भावित होते, पण सामान्य जनतेला म्हणजे प्रजेला उदाहरण घालून देण्यासाठी त्यांनी विहित कर्माचं आचरण केलं. एक आदर्श राजा होते, कर्मयोगाचं पालन ते करीत असत.
आणि देहधारी जीवांच्या सारखं शारीरिक स्तरावरती न जगता आत्म्याच्या स्तरावरती जगत असत, म्हणून जनक विदेह असं म्हणत असत. भगवंतांचे महान भक्त होते आणि भगवत भक्तीमध्ये पूर्णपणे रममाण होते. तसंच उदाहरण युधिष्ठिर महाराजांचं पण आहे. कृष्णांनी त्यांना राज्य चालवायला सांगितलं म्हणून ते राजा बनले. जेव्हा सोडायची वेळ आली तेव्हा त्यांनी राज्याचा त्याग केला. भगवंतांच्या इच्छेनुसारच राहिले. स्वतःचा लाभ, स्वतःची इच्छा न बाळगता भगवंतांच्या आनंदासाठी त्यांनी राज्य केलं. तर भौतिक जगामध्ये जे 3 अनर्थ असतात बघा, काम, क्रोध आणि लोभ. तर हे जे काम असतं ना, त्याच्यामुळे मनुष्याच्या मनामध्ये भोग करण्याची इच्छा येते. क्रोधामुळे त्याच्यामध्ये नियंत्रण करण्याची इच्छा येते आणि लोभामुळे स्वामित्व गाजवण्याची इच्छा येते. स्वामित्व म्हणजे काय? एखाद्या जमिनीच्या तुकड्यावरती स्वामित्व ठेवायचं. आपण म्हणतो ना, माझी जमीन, मी ह्या जमिनीचा मालक, असं स्वामित्वाची भावना. मग त्याच्यानंतर जो क्रोध असतो त्याने दुसऱ्यांवरती, परजीवांवरती नियंत्रण करण्यामध्ये त्या व्यक्तीला सुख असतं. आणि तिसरं म्हणजे काम. काम म्हणजे भोग इच्छा. ज्याच्या हृदयामध्ये काम आहे त्याची भोग करण्याची प्रवृत्ती असते. आता आपण ज्या लेव्हल 1च्या अभ्यासक्रमामध्ये काही कथा बघितल्या होत्या बघा, त्याच्यामध्ये आपल्याला समजतं की विश्वामित्राची आपण कथा बघितली होती. विश्वामित्र ऋषींची, त्यांचं पतन झालं, मेनकेकडे आकर्षित झाले, ते काम. त्याच्यानंतर दुर्वासा ऋषी आणि अमरीश महाराजांची कथा बघितली होती. तर दुर्वासा ऋषी क्रोधामुळे राजा अमरीशवरती नियंत्रण करायला बघत होते. आणि एक दक्ष प्रजापतीची गोष्ट बघितली होती. तर दक्ष प्रजापती स्वामित्वाची भावना होती त्यांच्यामध्ये, की मी प्रजेची उत्पत्ती केलेली आहे, मी प्रजापती आहे, अशी स्वामित्वाची भावना होती. पण आता हे राजा जनक आहेत, हे आत्मसाक्षात्कारी होते. काम, क्रोध, लोभ इत्यादी अशुद्धतांना त्यांनी जिंकलं होतं. कामाची पूर्तता नाही झाली तर क्रोध येतो माणसाला, इच्छा पूर्ण नाही झाली तर. आणि पूर्तता झाली, इच्छा पूर्ण झाली, जे पाहिजे ते मिळालं तर त्याहून अधिक मिळावं म्हणून तो लोभ येतो. त्यामुळे पहिल्यांदा काम आणि कामामुळेच क्रोध आणि मग त्यानंतर लोभ येतो. म्हणजे काम हा मूळ शत्रू आहे, फार मोठा शत्रू आहे, आध्यात्मिक प्रगतीमधली बाधा आहे ही. काम म्हणजे काय? अनियंत्रित इच्छा. आणि कशा इच्छा? तर शास्त्रानुसार ज्या अयोग्य आहेत तेच मला पाहिजे असं मागणं असणं, अशी इच्छा असणं. जसं आपण रावणाचं उदाहरण घेऊ शकतो बघा. रावणाला सीता हवी होती, सीता प्रभू रामचंद्रांची पत्नी होती, अशा स्त्रीला माते समान मानलं पाहिजे. पण रावणाच्या मनामध्ये काम होतं. चाणक्य म्हणतो ना, मातृवत परदारेषु परद्रव्येषु लोष्टवत आत्मवत सर्वभूतेषु य पश्यति स पंडिता. म्हणजे दुसऱ्याच्या पत्नीला माते समान मानलं पाहिजे, दुसऱ्याच्या धनसंपत्तीकडे चुकूनही लक्ष ठेवू नये, माती समान त्याज्य मानलं पाहिजे. आपली अर्जित संपत्ती आहे तिलाच आपलं मानलं पाहिजे. सर्वांकडे एक समान, जसं मी माझ्या स्वतःकडे वागवेन मला स्वतःला, तसा व्यवहार, सदाचारी व्यवहार पाहिजे, असं आचरण करणाऱ्या व्यक्तीला विद्वान म्हटलं गेलेलं आहे. पण आता इथे कसं आहे, रावणाच्या मनामध्ये काम असल्यामुळे कामाच्या प्रभावाखाली त्याने सीतेचं अपहरण केलं. दुर्योधनाचं उदाहरण घ्या. दुर्योधनाच्या मनामध्ये लोभ होता, त्यामुळे त्याने पांडवांवर अत्याचार केले, राज्य काढून घेतलं त्यांचं. आणि अशांचा शेवट काय होतो, रावणाचा शेवट काय झाला, दुर्योधनाचा काय झाला, हे आपल्याला माहितीये. तशा प्रकारे काम, क्रोध आणि लोभ हे माणसाला अधोगतीला नेऊन सोडतात. हे जनक महाराज आहेत, युधिष्ठिर महाराज आहेत, यांनी मात्र काम, क्रोध, लोभ याच्यावरती विजय प्राप्त केला होता. सर्वांच्या समोर आपलं उदाहरण प्रस्तुत करावं म्हणून ते राज्य करत होते, आपलं कर्तव्य करत होते. तर आपण जे बद्ध आत्मे आहोत ना, त्यामुळे आपल्याला शास्त्राप्रमाणे सांगितलेली कर्तव्य करायला लागतात. पण जनक राजा यांच्यासारखे हे जे आत्मसाक्षात्कारी पुरुष आहेत, त्यांना ही कर्तव्य करण्याची गरज उरत नाही. पण तरीही ते क्षत्रिय आहेत म्हणून सर्वांच्या समोर, प्रजेसमोर आपलं उदाहरण ठेवण्यासाठी, सर्वांना प्रेरणा मिळावी म्हणून ते कार्य करत राहतात. आणि राजाचं जे काही कार्य आहे, राज्य चालवणं, ते करतात. त्यांना भौतिक जगाविषयी त्यांना कणभरही आसक्ती नसते, कारण ते पूर्णपणे कृष्ण भावना भावित असतात. पण सामान्य लोकांनी कसं जीवन जगावं, कशी कर्तव्य करावीत, म्हणून राजाचं कर्तव्य ते करत राहतात. कारण यथा राजा तथा प्रजा असं म्हटलं जातं. राजाने आपली कर्तव्य केली तर प्रजेच्या समोर तो उदाहरण ठेवतो. आता 21. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रेष्ठ पुरुष जे जे करतो त्याचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी तो जे जे आदर्श घालून देतो
त्यानुसार संपूर्ण जग कार्य करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये कृष्णांनी अर्जुनाचं युद्ध न करण्याचं एक कारण होतं कौटुंबिक परंपरा नष्ट होतील यावरचं उत्तर दिलंय, यावरती मार्गदर्शन केलंय. यत यत आचरती श्रेष्ठ तत्तत एवेतरो जना. म्हणजे श्रेष्ठ पुरुष जे आचरण करतात त्याचं अनुसरण सामान्य जन करतात. आता श्रेष्ठ जनांमध्ये आई वडील गुरुजन इत्यादी येतात. सर्वांची जबाबदारी असते की आपल्या आचरणाने आपल्या मुलांमध्ये आपल्या शिष्यांमध्ये ते आदर्श प्रस्थापित करतील. तसंच समाजातील नेत्यांनीही आपलं आचरण शुद्ध ठेवलं पाहिजे. आपल्यासाठी काय महत्वाचं आहे की आपण कोणाला आदर्श म्हणून आपल्या समोर ठेवतो हे विचारपूर्वक आपल्याला ठरवायला पाहिजे. तर अर्जुन म्हणत होता की या युद्धामध्ये अनेक जण मृत्यू पावतील, ज्याने कौटुंबिक परंपरा नष्ट होतील, सर्वत्र अधर्म पसरेल. पण इथे कृष्ण सांगतात की अर्जुना, तू तुझं कर्तव्य केलंस तर इतरही तुझाच आदर्श समोर ठेवून आपापली कर्तव्य पार पाडतील, तेव्हा सर्वत्र सुख शांती आणि आनंद नांदेल. अर्जुनाने युद्धासारख्या कठीण प्रसंगातही आपल्या कर्तव्याचं पालन केलं हे पाहून सर्वजण आपली कर्तव्य पार पाडतील आणि सर्वत्र धर्म नांदेल, सुख शांती नांदेल. तसंच युधिष्ठिर महाराजांसारखे राजे जेव्हा सत्तेवर असतील तेव्हा स्त्रिया ज्यांचे पती आता या युद्धामध्ये मृत्यू पावले त्याही सुरक्षित राहतील. कारण राजा युधिष्ठिर कसे एक अत्यंत कर्तव्यनिष्ठ असे राजे आहेत. त्यामुळे यथा राजा तथा प्रजा म्हटल्याप्रमाणे सर्वत्र धर्म नांदेल. अर्जुनाला भीती वाटत होती की सर्वत्र जर का अधर्म पसरेल, आणि त्यावरती कृष्णांनी दिलेलं हे त्याला मार्गदर्शन आहे. तर इथे कृष्ण अर्जुनाला सांगतात की तू राजपुत्र आहेस, राजकुळात जन्माला आलायस आणि राजकुळाकडे काय चालतं याबद्दल सामान्य लोकांनाही खूप कुतूहल असतं बघा. इंग्लंडच्या राजघराण्यासंबंधी होणाऱ्या घटना आपण इथे दूरवरती भारतामध्ये पण अत्यंत इंटरेस्ट घेऊन वाचल्या जातात. तर त्यामुळे अर्जुना, तुझ्यावरती जबाबदारी आहे की तू योग्य आचरण ठेवलं पाहिजेस. तू जे काही करशील सामान्य जन त्याचं अनुसरण करतील. तू चांगलं आचरण ठेवशील तर प्रजाही तशीच वागेल. म्हणून कृष्ण अर्जुनाला सांगतात की तुझं कर्तव्य तू कर. तुझ्या कर्तव्याचा त्याग केलास तर तुझ्या राज्यात सर्वत्र अधर्म पसरेल. जेव्हा ते बघतील की कठीण प्रसंगात शास्त्रांच्या अनुसार तू आचरण केलंस तर तेव्हा तुझाच आदर्श समोर ठेवला जाईल. आता 22वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नानवाप्तमवाप्तव्यौ वर्त एव च कर्मणि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, या तिन्ही लोकांमध्ये मला कोणतेही नियम कर्तव्य नाही. मला कशाची जाणीव नाही, तसेच मला काही प्राप्त करावयाचे नाही, आवश्यकताही नाही, आणि तरी सुद्धा मी नियत कर्मांचे आचरण करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे कृष्णाने आधीच्या श्लोकामध्ये सांगितलं की तू अर्जुना योग्य आचरण केलं पाहिजेस. तू चांगलं आचरण ठेवशील तर प्रजाही तशीच वागेल. पण तू कर्तव्याचा त्याग केलास तर सर्वजण हेच बघतील आणि आपली कर्तव्य व्यवस्थितपणे ते करणार नाहीत आणि तेव्हा सर्वत्र अधर्म पसरेल. अर्जुनाने युद्ध लढलं नाही तर मात्र दुर्योधनासारखे अधर्मशील राजा शासक बनेल आणि ज्याने मग भर सभेत या द्रौपदीचा अपमान केलेला होता. तर जेव्हा राजाच अशा कृत्य करणारा असेल तेव्हा इतर प्रजाही अशा प्रकारे गैरवर्तन करायला घाबरणार नाही. तेव्हा सर्वत्र अशांती अधर्म पसरेल. त्यामुळे ही परिस्थिती येऊ द्यायची नसेल तर अर्जुनाने युद्ध लढायला हवं आणि त्यामुळे ही परिस्थिती उद्भवणार नाही. कठीण प्रसंगातही अर्जुनाने शास्त्राचं पालन केलं, कर्तव्याचं पालन केलं, हा आदर्श सर्वांच्या समोर राहील. आता बघा आपणही लक्षात घेऊया की कोणी आपण अगदी श्रेष्ठ नसलो, म्हणजे राजकीय नेते इत्यादी जरी नसलो तरी कोणा ना कोणासाठी तरी आपण श्रेष्ठ असतो. जसं आपली मुलं आपल्याकडे बघत असतात आणि त्याप्रमाणे वागतात. आपणही आपल्या लहानपणी आपल्या आई वडिलांचं आजी आजोबांचं वागणं प्रमाण मानून त्यांचं अनुसरण करत होतो. इथे आता कृष्ण आपलं उदाहरण देतात. ते परम नियंत्रक आहेत, पुरुषोत्तम साक्षात श्रीकृष्ण भगवान आहेत. तर त्यांना कोणतेच कर्तव्य करणं खरं तर प्राप्त नाहीये, पण तरीही त्यांनी विविध कर्तव्य केली आणि आपलं उदाहरण सर्वांच्या समोर ठेवलं. गोकुळवासियांचं रक्षण करण्यासाठी गोवर्धन पर्वत उचलून धरला. नंद महाराजांच्या 9 लाख गायींचा सांभाळ ते करत असत. अनेक असुरांचा वध त्यांनी केला. इथे अर्जुनाच्या रथाचे सारथी बनले. अशा प्रकारे कृष्ण आपल्या नियत कर्मांचं आचरण करतात. भगवंत असूनही सर्वांच्या समोर आपलं उदाहरण देतात ते. तर भागवतम मध्ये नारद मुनींची द्वारकेला भेट अशी एक कथा आलेली आहे 10व्या स्कंदामध्ये.
नारद मुनी जेव्हा द्वारकेला जातात तेव्हा ते बघतात की कृष्णांचे 16,108 राजवाड्यामध्ये त्यांनी स्वतःच्या विस्तारित रूपात ते वेगळे वेगळी कर्तव्य करत होते. कुठे एका मंत्र्याशी सल्लामसलत करीत होते, कुठे पत्नी बरोबर धार्मिक कार्यामध्ये संलग्न होत होते, कुठे ब्राह्मणांना भोजन वाढत होते, कुठे तलवारीचे धडे घेत होते, कुठे वडीलधाऱ्यांच्या बरोबर सेवेत मग्न होते त्यांच्या. कधी कुठल्या राजवाड्यामध्ये नारद मुनींनी पाहिलं की घोड्यावर बसून ते निरीक्षण करत होते, कुठे आपल्या मुलांशी खेळत होते, कुठे ध्यानस्थ बसले होते. म्हणजे कृष्ण ही विविध अशी कर्तव्य आपली पार पाडतात, कारण इतरांच्या समोर ते उदाहरण घालून देतात. आता पुढचा श्लोक बघूया. हा हरे कृष्ण माताजी 23. हरे कृष्ण. यदीयं न वर्तेयं जातु कर्मण्यतन्द्रितः मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण जर मी नियत कर्मांचं पालन काळजीपूर्वक केले नाही तर हे पार्थ, सर्व लोक निश्चितच माझ्या मार्गाचे अनुसरण करतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, सर्व जे विधी विधान आहेत, नियम आहेत, हे बद्ध जीवांसाठी बनवले गेलेत, बद्ध जीवांनी पाळण्यासाठी बनवले गेलेत. भगवंतांच्यासाठी ते लागू नाही आहेत, पण ते धर्मस्थापना करण्यासाठी अवतरित झाले होते. त्यांनी सर्व नियमांचं पालन केलं, कारण सामान्य जन वरिष्ठांचं किंवा श्रेष्ठांच्या पदचिन्हांचं अनुसरण करतात. त्यासाठी आपण म्हणतो ना, शिष्याच्यासाठी त्याचे गुरु श्रेष्ठ असतात, मुलांच्यासाठी त्यांचे आई वडील श्रेष्ठ असतात, विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांचे शिक्षक श्रेष्ठ असतात. तर ही जबाबदारी असते श्रेष्ठांची, ती त्यांनी ओळखून तसं आपलं आचरण शुद्ध ठेवलं पाहिजे. आता 24 बघू. हा हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. उत्सीदेयुरिमे लोका न कुर्यां कर्म चेदहम् शङ्करस्य च कर्तास्याम् उपहन्यामि मा प्रजाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईन आणि त्यामुळे सर्व प्राणीमात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण आपल्याबद्दल सांगतायत बघा. भगवंत आहेत स्वतः कृष्ण, सर्व गोष्टींचे नियंत्रक आहेत, आणि त्यांनी त्यांची कर्तव्य केली नाहीत तर सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील असं कृष्ण म्हणतात. आता गोकुळातील त्यांच्या ज्या लीला आहेत, जसं गोवर्धन लीला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी सर्व गोकुळवासियांचं रक्षण केलं, नंद महाराजांच्या 9 लाख गायींचा सांभाळ केला, अनेक असुरांचा वध केला, अशी अनेक कार्य ते करत असत. तर इथे लक्षात आपण काय घ्यायचंय की ही जी उदाहरणं आपण पाहिली ना, यावरून आपल्याला हे समजायला पाहिजे की त्यांचा आदर्श समोर ठेवून आपल्याला विधिविधानांच्या अनुसार आपली कर्तव्य पार पाडली पाहिजेत. अशा श्रेष्ठांचं आपल्याला अनुकरण करायचं नाहीये. आपण त्यांचं अनुकरण करूच शकणार नाही, गोवर्धन उचलण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये नाही, पण त्यांनी दिलेली जी शिकवण आहे, जे उपदेश आहेत, ते आपल्याला आचरणामध्ये आणायचे आहेत. म्हणजे श्रेष्ठ व्यक्तीचं अनुसरण आपण करू शकतो, त्यांनी दिलेला उपदेश संदेश आपण पाळून आचरणामध्ये आणू शकतो. तर मनुष्याने कृष्ण आणि त्यांचे शुद्ध भक्त यांच्या उपदेशाचं पालन केलं पाहिजे. हे उपदेश आपल्यासाठी हितकारक असतात, त्यामुळे जेवढ्या कठोरपणे आपण या आदेशांचं पालन करू तेवढ्या आपली प्रगती होईल. शुद्ध भक्त कृष्ण यांचं अनुकरण आपण करू नये, अनुसरण करावं. जसं आता बघा, भगवान शंकरांनी विषप्राशन केलं म्हणून आपण तो प्रयत्न करू शकत नाही. भगवान शंकरांनी महासागरा एवढं विषप्राशन केलं होतं, पण सामान्य मनुष्याने विषाचा एक थेंब जरी प्राशन केला तरी त्याचा मृत्यू होईल. तर कृष्ण त्यांचे शुद्ध भक्त हे अत्यंत श्रेष्ठ अशा पदावरती स्थित आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यांनी दिलेल्या उपदेशांचं पालन आपण केलं पाहिजे. आता 25. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सक्ताः कर्मण्य विद्वांसो यथा कुर्वन्ति भारत कुर्याद्विद्वांस्तथा सक्तश्चिकीर्षु लोकसंग्रहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे अज्ञानी लोक फळांच्या आसक्तीने आपले कर्म करतात, त्याप्रमाणे लोकांना योग्य मार्गावर नेण्याकरता विद्वान मनुष्याने अनासक्त होऊन कर्म करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्ण भावना भावित व्यक्तीचं ध्येय असतं की कृष्ण भावनेमध्ये प्रगत होणे.
त्याचं ध्येय स्पष्ट आहे, त्यामुळे त्या ध्येयाकडे सहाय्यक होणारी सर्व कार्य तो करतो. जी त्याला या ध्येयापासून दूर नेतात ती तो कार्य करण्याचं टाळतो. जी कार्य कृष्णांना प्रसन्न करतील ती तत्परतेने करतो, पण स्वतःच्या इंद्रिय तृप्तीची कार्य तो संयमित करतो. आणि जेव्हा पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतो तेव्हा तो केवळ कृष्णांच्या प्रसन्नतेसाठीच कार्य करतो. आता हा कृष्ण भावना भावित व्यक्ती आणि एक सर्वसामान्य अज्ञानी व्यक्ती ह्याच्यामध्ये फरक काय आहे? ह्या दोघांच्या इच्छा वेगळ्या असतात. कृष्ण भावना भावित व्यक्ती अशी कुठलीही गोष्ट करीत नाही जी त्याला कृष्ण भावनेपासून दूर नेईल. कृष्ण भावना भावित व्यक्ती ही एखाद्या भौतिक कर्मात आसक्त असणाऱ्या अज्ञानी व्यक्तीसारखा कर्म करेल, म्हणजे नोकरी करेल, व्यवसाय करेल, पण तो कृष्णांच्या संतुष्टीसाठी करत असतो. त्याचा हेतू वेगळा असतो, त्याची वृत्ती वेगळी असते. अज्ञानी मनुष्य या सर्व गोष्टी करतो स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी. जसं की आता कृष्ण भावना भावित मनुष्यही घरी अन्न बनवतो, पण ते प्रथम कृष्णांना अर्पण करतो आणि प्रसादच तो ग्रहण करतो. सात्विक अन्नाचं महत्व आपण काल समजून घेतलं होतं बघा. अज्ञानी व्यक्तीही घरी बनवतो आपले अन्न, पण स्वतःच्या स्वादासाठी, स्वतःच्या जिभेच्या स्वादानुसार तो बनवतो. त्या गोष्टी त्याला आवडतात तो तयार करतो आणि खातो. इथे कुठेही कृष्णांचा विचार नसतो. तुम्ही एखाद्या बिझनेसमॅनला बघा, त्याला त्याचा फायदा जिथे दिसत असेल ज्या व्यक्तीकडून ते काम व्हावं या उद्देशाने 3-4 वेळा ऑफिसमध्ये तो खेपा घालेल, कारण त्याच्या डोक्यामध्ये क्लिअर आहे की मला या कामाने खूप लाभ होणार आहे, कसंही करून मला हे काम मिळवलं पाहिजे, आणि त्यासाठी तो वेळ काढतो. पण एखाद्या ठिकाणी त्याला समजलं की काही माझा फायदा नाही, तर मात्र तो तिथे जास्त वेळ देत नाही, कारण त्याला क्लॅरिटी असते या गोष्टीची. तसंच कृष्ण भावना भावित व्यक्ती जेव्हा एखादं कार्य करतो ते कृष्णांच्या सेवेप्रित्यर्थ आहे हे समजून तो करायला अगदी लगेच तत्परतेने तयार होतो. त्याला पटवून द्यावं लागत नाही, कारण त्याला त्याची प्रायोरिटी क्लिअर माहिती असते. पण भौतिकातील काही काम असेल तर तो तेवढ्या तत्परतेने उत्साहाने करत नाही. जे स्वधर्म कर्म आहे ते तो करतो, पण त्याची रुची कृष्ण भावना भावित कार्यामध्ये असते. त्याचं ध्येय त्याला स्पष्ट असतं. आता 26वा बघू. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. न बुद्धिभेदं जनयेत् अज्ञानां कर्मसङ्गिनां जोषयेत् सर्वकर्माणि विद्वान् युक्तः समाचरन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नियतकर्माच्या फळांवर आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्याचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्माचरण थांबवण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्यांना त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्ण इथे सांगतात की भौतिक जगात जे व्यक्ती इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त आहेत त्यांना ती कार्य थांबवण्यासाठी बळजबरी करू नये. जसं की कृष्ण भावना भावित व्यक्तीचं ध्येय आहे कृष्णांना प्रसन्न करणं, पण ज्याला कृष्ण भावना मिळालेली नाहीये असा बद्ध जीव इंद्रिय तृप्तीच्या पलीकडे काही जाणतच नाही. पण जो कृष्ण भावना भावित आहे त्याने अशा बद्ध जीवाला विचलित करू नये असं सांगितलेलं इथे. बद्ध जीवाच्या ठिकाणी अनर्थ आहेत, अशुद्धता आहेत, आणि अजून त्याचं चित्त शुद्ध झालेलं नाहीये. सर्व कर्माचं फळ कृष्णांना अर्पण केल्याने क्रमशः त्याचं शुद्धीकरण होईल, हे कृष्ण भावना भावित व्यक्तीने आपल्या आचरणातून दाखवून दिलं पाहिजे. बद्ध जीव जो आता इंद्रिय तृप्तीमध्ये मग्न आहे तो अज्ञानाच्या प्रभावाखाली आहे, पण जेव्हा तो कृष्ण भावना भावित व्यक्तीला तसं शुद्ध आचरण करताना बघेल तर तेव्हा अल्प प्रमाणात का होईना तशी कार्य करायला तोही प्रवृत्त होईल, यथावकाश प्रगती करेल आणि कर्मयोग केल्याने यथावकाश त्याचंही शुद्धीकरण होईल असं इथे कृष्ण सांगतात. तर इथे कृष्णांनी काय सांगितलंय या श्लोकामध्ये, म्हणजे जो कर्माच्या फळावरती आसक्त आहे, कर्म करून मिळणाऱ्या लाभावरती आसक्त आहे, त्याला लगेच आपण ज्ञानाचा उपदेश सांगू नये. कर्मसंगी नाम असा शब्द आलाय बघा, म्हणजे कर्मामध्ये अत्यंत आसक्त, म्हणजे अशा लोकांना भौतिक कार्य करून विविध लाभ प्राप्त करण्यात अत्याधिक आसक्ती असते. ते असं का करीत आहेत? कारण ते अज्ञानी आहेत. ते हे जाणत नाहीत की आपण आत्मा आहोत, मला हे शरीर मिळालेलं आहे आणि या शरीराच्या द्वारे भगवंतांची भक्ती करून मी भगवत धामात जाऊन जन्म मृत्यूच्या चक्रातून माझी सुटका करून घेऊ शकतो, किंवा हे जे भौतिक जग आहे हे दुःखालयम आहे हे त्यांना माहिती नसतं. आत्म्याचं सुख कशात आहे याबद्दलही ते
पूर्ण अज्ञान असल्याने हा व्यक्ती कर्मसंगी म्हटला गेलेला आहे. भगवत धामात जाण्यात काय सुख आहे हे माहिती नसल्याने भौतिक जगात कर्म करण्यात तो उत्साही आहे आणि भगवत धामात जाण्यासाठी काहीच प्रयत्न करत नाहीये. म्हणजे ज्याची बुद्धी अशी कर्मकांडाकडे आसक्त आहे त्याला आत्मज्ञान देऊन विचलित करू नये हे सांगितलंय. त्याचा बुद्धिभेद करू नये असं कृष्ण म्हणतात या श्लोकामध्ये. तर अज्ञानी मनुष्याच्या कर्मामध्ये व्यत्यय न आणता आपण अलगदपणे प्रेमाने त्याला कृष्ण भावनेमध्ये अल्प असं कार्य करायला प्रेरित करू शकतो. तुम्हाला आठवत असेल तर आपण लेव्हल 1च्या अभ्यासक्रमामध्ये एका शेतकऱ्याचं उदाहरण घेतलं होतं. जो शेतकरी शेतामध्ये धान्य उगवतोय आणि हा विचार करतोय की हे धान्य विकेन, एक दिवस मी याहून मोठी जमीन घेईन आणि याहून अधिक मी शेती करेन त्याच्यावरती आणि माझी प्रगती होईल. आता हा सगळा विचार करत असताना इथे कुठेही त्याच्या मनात कृष्णाबद्दलचा विचार नाहीये. मग अशा व्यक्तीला अलगदपणे आपण हे सांगू शकतो की त्याच्या कष्टाचं कौतुक करू शकतो. तू एवढं धान्य उगवतोस, एवढे कष्ट करतोस तू शेतामध्ये, याच्यातलं काही धान्य तू कृष्ण मंदिरात दान करू शकशील का? रोज प्रथम अन्न कृष्णांना अर्पण करून मग प्रसाद खाशील का? असं आपण त्यांना म्हणजे सांगून बघू शकतो. आता अशा प्रकारे अलगदपणे न विचलित करता म्हणणं महत्वाचं आहे. कृष्ण भावनेशी त्यांना जोडू शकतो. आता त्यांना कमी लेखून किंवा त्यांचा अपमान करून काय निरर्थक तुम्ही कार्य करता आहे असं नाही. किती प्रमाणात कोण कृष्ण भावना स्वीकारायला तयार आहे ते प्रयत्न प्रेमाने केले पाहिजेत. आणि आता या कर्माच्या फळाकडे ज्यांची खूप आसक्ती आहे पण काही काळाने बघा तेही हळूहळू क्रमशः त्यांचं शुद्धीकरण जसं होईल तसं तेही उन्नती करताना मग दिसतात. त्यांना आपण कधी विचलित करू नये हे या श्लोकातून आपण समजून घेतोय. आता 27. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रकृते क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो. पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्मे केली जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. योजना माताजी अटेंडन्स लिंक टाका हा. आणि सर्वांनी आपला अटेंडन्स लावा वर्ग समाप्त होण्याच्या आधी. ठीक आहे. तर आता आपण समजून घेतलं की सर्व कर्म ही आपल्याला कृष्णांच्या आनंदासाठी करायला हवीत. आणि कशी करायला हवीत? उत्साहाने करायला हवीत. कारण ही कृष्णांच्या सेवेत केलेली कार्य आहेत. मग अशी अनेक कार्य आहेत जी आपण कृष्णांच्या आनंदासाठी करू शकतो. जसं गृहिणी आहेत, अन्न पदार्थ तयार करून रोज कृष्णांना अर्पण करू शकतात. सर्वजण जप करू शकतात, भगवद्गीतेच्या वर्गाला येऊ शकतात. जे प्रभूजी माताजी अर्थार्जन करतात, नोकरी व्यवसाय इत्यादी करतात, तर आपल्या अर्थार्जनातला काही भाग स्वेच्छेने कृष्णांच्यासाठी दान करू शकतात. पण अज्ञानी व्यक्तीला या गोष्टीबद्दल काहीच ज्ञान नाहीये. आता बघा, आपण 18व्या अध्यायामध्ये शिकलो होतो, तुम्हाला आठवत असेल तर, कार्य सफल होण्याच्या किंवा कार्यसिद्धीत जाण्यासाठी 5 गोष्टी असतात. जेव्हा त्या 5 गोष्टी होतात त्याच वेळेला ते कार्य सिद्ध होतं. आठवतायत का कोणाला? 5 गोष्टी कुठल्या शिकलो होतो आपण? एखादी आठवली एक तरी चालेल, प्रयत्न करा बरं. कुठल्या 5 गोष्टी होतात ज्यामुळे कार्य सिद्ध होतं? बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठली असेल असं तुम्हाला वाटतं कार्य सिद्ध होण्याची? कार्य करण्याची इच्छा. कार्य करण्याची इच्छा आहे, पण ती व्हायला पाहिजे ना. जरी माझी इच्छा असेल एखादं कार्य करण्याची, ते होईल कशी इच्छा पूर्ण? कोण करतं इच्छा पूर्ण? सांगा बरं माताजी. भगवंत इच्छा पूर्ण करतात. बरोबर बरोबर. तर हे जे कारण आहे ना, ह्या कारणाकडेच आपण येतोय. तर 5 कारणं जी सांगितली आहेत ना, 18व्या अध्यायातला 14वा श्लोक आहे तो. आता आपलं झाला वर्ग की ज्यांच्याकडे पुस्तक आहे त्यांनी तो वाचा, म्हणजे तुम्हाला स्पष्ट होईल. तर 5 कारणं कुठली? पहिलं म्हणजे काय? तर शरीराला तिथे अधिष्ठान असं म्हटलेलं आहे. मग दुसरं म्हणजे तो कर्ता, जो करतोय ते, त्याची इंद्रिय, त्या कर्त्याची इंद्रिय, त्या इंद्रियांचे प्रयत्न, आणि सगळ्यात शेवटचं आणि सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे परमात्मा. तर या श्लोकामध्ये आपण समजून घेतलं की हे जे 4 घटक आहेत ना, म्हणजे अधिष्ठान म्हणजे शरीर,
करता, त्याची इंद्रिय आणि प्रयत्न हे जरी पूर्ण असतील, 100% असतील, तरी जर परमात्म्याची इच्छा नसेल तर ते कार्य सिद्ध होत नाही. आता या श्लोकामध्ये बघा, कर्ता अहम इति मन्यते असं म्हटलेलं आहे या 27व्या श्लोकामध्ये. म्हणजे मी एकटा कर्ता आहे असं मानलेलं आहे. तर हे जीवात्मा कार्य, जीवात्मा जो आहे, आपण आत्ताच्या 18व्या अध्यायातल्या श्लोकामध्ये बघितलं की हा जीवात्मा कार्य करायला एक घटक आहे. परमात्म्याची इच्छा ही जास्त महत्वाची आहे. त्यामुळे जीवात्म्याला स्वतंत्र करता म्हणू शकत नाही. आता बघा, काही गृहिणींचा अनुभव असतो, कुठला एखादा खाद्य पदार्थ ती तयार करते, कधी कधी तो अपेक्षेपेक्षा स्वादिष्ट बनतो, असं होतं ना आपल्याला. तर इथे लक्षात काय घ्यायचंय की हे आपण आपलं करण्यामुळे तो स्वादिष्ट झाला असं नाही बघा. त्याच्यात आपण जे काही तिखट घालतो, मीठ घालतो, मसाले घालतो योग्य प्रमाणात, गॅसची पाहिजे तेवढी उष्णता, या प्रत्येक गोष्टीचं काहीतरी महत्व आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली इच्छा होती कृष्णांना संतुष्ट करण्याची, हा पदार्थ बनवून, आणि मग कृष्ण तशी व्यवस्था करतात. कारण आपण सगळ्यात महत्वाचं कारण काय म्हटलं, कार्यसिद्धीत जाण्याचं, परमात्मा. तर हे आपल्याला भक्त म्हणून आपण असा विचार केला नाही पाहिजे की हे माझ्यामुळे झालं, आपण एकमेव करता नाही. इथे जर का परमात्म्याची इच्छा नसेल तर तसं होणार नाही. तर आता इथे आपण हेच बघतोय की अज्ञानी पुरुष मात्र अहंकाराच्या प्रभावामुळे स्वतःला करता मानतो. जसं आईन्स्टाईन नावाचा बुद्धिमान शास्त्रज्ञ होता बघा, त्याची बुद्धी एवढी, त्याला प्रखर बुद्धी भगवंतांनी दिली होती. कोणी आता सुंदर एखादा गाणं गाऊ शकतो व्यक्ती, त्याचा आवाज ही भगवंतांनी दिलेली देणगी आहे. म्हणजे प्रकृतीने ते तसं त्याला प्राप्त करून दिलेलं आहे. आता कोणी शेतकरी जो मिथ्या अहंकाराने प्रभावित आहे, तो कसं म्हणेल की या शेतामध्ये मी कष्ट केले, हे आज समोर जे पीक उभं दिसतंय ते माझं आहे. तर मिथ्या अहंकाराच्या प्रभावामुळे मनुष्य स्वतःला करता मानतो आणि त्यामुळे मी करता आणि मी भोगता अशी त्याची अवस्था असते. आता विचार करा, आपण शेतासाठी जर का बघितलं तर जे बियाणं लागतं ते कुठून आलं, ते आपण तयार करतो का? नाही तयार करू शकत. किंवा ते पेरण्यास लागणारी माती ही कोणी दिली? पिकाच्या वाढीला आवश्यक असणारं पाणी, हवा, सूर्यप्रकाश हे कोणी दिलं? सगळं भगवंतामुळे. ते शेतामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्याच्या शरीराची क्षमता, त्याची बुद्धी, इंद्रिय ह्यांची शक्ती कोणी दिली? सगळं तर कृष्णांनी दिलं. म्हणजे ते महत्वाचे आहेत, ते करता आहेत. मग शेतकरी असं म्हणू शकतो का की हे मी एकमेव करता आहे, हे पीक सर्व माझं आहे? तर तो असं नाही म्हणू शकत. पण जेव्हा तो अशी त्याची वृत्ती असते, तर ते प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाने तो बद्ध आहे, बद्ध जीव आहे, म्हणूनच तो स्वतःला कर्ता मानत असतो. तर या शेतकऱ्यासारखा आपणही आपल्याला कर्ता मानतो, स्वतःला अशी कर्ता मानवणारी बहुतांश लोक असतात. आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की सर्व साधनं ही आपल्याला कृष्णांनी वापरण्यासाठी उपलब्ध करून दिली आहेत. आपण त्यांचा केवळ उपयोग करत असतो. ही साधनं आपण निर्माण करू शकत नाही, हे महत्वाचं आहे. तर जेव्हा आपण आपल्याला कर्ता मानतो तेव्हा आपण कर्मबंधनात अडकतो आणि कर्माची प्रतिक्रिया आपण भोगतो. पण कृष्णाच्या आनंदासाठी आणि या कर्माचं फळ जेव्हा आपण कृष्णांना अर्पण करतो, आपल्याला हे कर्मबंधन लागू पडत नाही. म्हणजे कर्म तेच आहे. आपला भाव काय आहे? आपण स्वतःला कर्ता मानतो आहे की कृष्ण कर्ता आहेत हे मानून आपण कर्म करतो आहे? यावरून कर्माची प्रतिक्रिया आपल्याला लागू पडेल आणि ती बद्ध करेल आपल्याला किंवा मुक्त करेल. तर त्यासाठी कर्माचं ज्ञान व्यवस्थितपणे आपल्याला घेणं आवश्यक आहे. ज्ञान घेऊन कर्म केल्याने कर्माच्या प्रतिक्रियेतून आपण मुक्त होऊ शकतो. मिथ्या अहंकार हे अज्ञानाचं लक्षण आहे. त्यामुळे मनुष्य प्रत्येक गोष्ट स्वतंत्रपणे मीच करता आहे म्हणजे श्रेय आपल्याकडे घेत असतो. तर आपलं शरीर, मन, बुद्धी हे भगवंतांच्या आदेशानुसार कार्य करणाऱ्या प्रकृतीमुळे आपल्याला प्राप्त झाली आहेत हे समजलं पाहिजे. पण हे न मानता अज्ञानामुळे कर्तेपणाच्या भावाने जो कार्य करतो तो व्यक्ती मोहग्रस्त म्हटला जातो आणि त्याचा परिणाम म्हणजे आपलं जे कृष्णांची नातं आहे त्याचं त्याला विस्मरण होतं. आता 28 हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे महाबाहू अर्जुन, परम सत्याचे ज्ञान असणारा मनुष्य इंद्रियांमध्ये किंवा इंद्रिय तृप्तीमध्ये रममाण होत नाही. कारण तो भक्तिमय कर्म आणि सकाम कर्म यांच्यातील भेद उत्तम प्रकारे जाणतो. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता आपण समजून घेतलं की कृष्णांचं आणि आपलं यांचं जे शाश्वत नातं आहे, जीव आणि भगवंत यांचं, याचा आपल्याला विसर पडल्याने आपण मोहग्रस्त होतो आणि भौतिक प्रकृतीमध्ये इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये रमतो आणि ते करत असताना कर्मबंधनात गुरफटतो. पण ज्याला आपला आणि कृष्णांचा शाश्वत संबंधाचं ज्ञान झालेलं आहे की आपण कृष्णाचे अंश आहोत आणि आपलं कर्तव्य आहे की त्यांची सेवा करणं, आपले जे विविध भोग आहे, भोगांच्या इच्छा आहेत, त्यामुळे आपण इथे भौतिकामध्ये आहोत, पण आपलं मूळ घर हे भगवत धाम आहे आणि तिथे परत जाण्यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत, हे जेव्हा तो समजतं ना त्याला, तर तेव्हा मग तो कृष्ण भावना भावित कार्यामध्ये संलग्न होतो. तर या ह्याच्यामध्ये तत्वविद असा शब्द आहे बघा, पहिलाच शब्द आहे श्लोकामध्ये. तर ह्याचा अर्थ काय की परम सत्याचं ज्ञान असणारा, म्हणजे मी कोण, भगवंत कोण, माझं त्यांच्यावर काय नातं आहे, या मनुष्य जीवनाने प्राप्त करून घेण्याचं काय ध्येय आहे, हे गाठण्याचा मार्ग कुठला ध्येय, हे जाणणारा जो आहे तो भौतिक बद्धतेचं स्वरूप जाणतो आणि बद्ध अवस्थेतून मुक्त होण्यासाठी कृष्ण भावनेचा स्वीकार करतो. हे ज्ञान जाणणारा म्हणजे तो तत्वविद झाला. आता एकदा एक गावाकडचा एक मनुष्य असतो, जरा अशिक्षित मनुष्य असतो, तो डॉक्टरकडे जातो. त्याच्या हाताला मोठी जखम झालेली असते आणि डॉक्टर त्याची जखम प्रथम बघतात, त्याला विचारतात कसं लागलं वगैरे, मग ती जखम साफ करतात, ड्रेसिंग इत्यादी करतात त्याचं, आणि त्याला एका कागदावरती गोळ्या लिहून देतात, काही घेण्यासाठी समजवतात त्याला तोंडी कशा प्रकारे गोळ्या घ्यायच्या त्या. त्यानंतर डॉक्टर त्याला विचारतात की समजलं का तुला हे औषध कसं घ्यायचं ते. आता या माणसाचा समज काहीतरी वेगळा झालेला असतो अशिक्षित असल्यामुळे. तो डॉक्टरांना म्हणतो की या गोळ्या जखमेवरती लावायच्या ना 2 वेळा डॉक्टर. तर डॉक्टर म्हणतात अरे जखमेवर नाही लावायच्या, पोटात घ्यायच्या पाण्याच्या बरोबर. तो विचारतो गोळ्या पोटात घेतल्या तर जखम तर माझ्या हाताला आहे ना, ती कशी बरी होणार डॉक्टर. तर डॉक्टर म्हणतात की अरे मी डॉक्टर आहे, मी सांगतो तसं कर, एका आठवड्याने ये परत मला दाखवायला, जसं सांगतोय तशा प्रकारे तू हे औषध घे. आता जसं पोटात गोळ्या घेतल्या की शरीराच्या कुठल्याही भागावर असलेली जखम बरी होऊ शकते, तसंच भौतिक जगात कृष्णांच्या आनंदासाठी केलेली कितीही छोटी का अल्प अशी सेवा का असेना, ती कृष्णांपर्यंत पोचते आणि कृष्ण तिचा स्वीकार करतात. ही सेवा करण्यासाठी आपण कर्माच्या द्वारे जेव्हा कृष्णांच्या बरोबर जोडून घेतो, आपली कर्म कृष्णांच्या संतुष्टीसाठी करतो, तेव्हा कर्माचं फळही कृष्णांना अर्पण करतो, तेव्हा तो कर्मयोग होतो. आणि असं केल्याने आपली क्रमशः शुद्धी होते, यथावकाश आपण प्रगती करतो आणि भगवत धामात जाण्यास पात्र ठरतो. आता 29. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रकृतेर्गुणसम्मूढा सज्जन्ते गुणकर्मसु तान् कृत्स्नविदो मन्दान् कृत्स्नविन्न विचालयेत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीच्या गुणांनी मोहित झाल्यामुळे अज्ञानी लोक भौतिक कर्मात पूर्णपणे मग्न होतात आणि त्यामध्येच पुरते आसक्त होऊन जातात. तथापि असे कर्म करणारे लोक आत्मज्ञानी असल्यामुळे त्यांचे कर्म जरी कनिष्ठ असले तरी ज्ञानी पुरुषांनी त्याला विचलित करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आपण समजून घेतलं की भौतिक जगामध्ये मनुष्य स्वतःच्या इंद्रिय तृप्तीच्या कार्यात आसक्त असतो. याचं कारण काय? अज्ञान. आणि या अज्ञानाचा प्रभाव म्हणूनच प्रकृतीच्या 3 गुणांनी तो बद्ध होतो. अशा लोकांना इंद्रिय तृप्तीच्या कार्यामध्ये अत्याधिक रुची असते. अशा लोकांना कृष्ण भावनेचा स्वीकार करायला अजिबात आवडत नाही, त्याबद्दलचं ज्ञान घ्यायला त्यांना स्वारस्य नसतं. पण इथे कृष्ण महत्वाचं काय सांगतात की जे हे अशा प्रकारे मोहग्रस्त आहेत, त्यांना आपण विचलित करू नये, त्यांना कमी लेखून त्यांचा अपमान करणं बरोबर नाही. कृष्ण भावना कोणावरती लादता येत नाही. मनुष्य जेव्हा परोपकारी कार्यामध्ये हळूहळू संलग्न होतो, अहिंसा पाळतो, तेव्हा त्याचं शुद्धीकरणाची सुरुवात होते आणि क्रमशः हे तो करत राहिला तर त्याची प्रगती होते. कोण कृष्ण भावनेत संलग्न होण्यास किती प्रमाणात तयार आहे हे समजून त्याला कृष्ण भावना द्यावी लागते. त्यांना चुकीचं ठरवण्यात, ते किती अयोग्य आहे, त्यांचं कार्य किती निरर्थक आहे, हे सांगण्यात आपण आपला मूल्यवान वेळ वाया घालू नये. पण तरीही जे भगवत भक्त असतात तो स्वतः हे धोका पत्करतात, सर्वांना कृष्ण भावना मिळावी म्हणून प्रयत्नशील असतात आणि असं करताना कधी कधी त्यांना त्यांच्यावरती हल्ला पण होतो, त्यांचं नुकसान होतो, याचीही उदाहरणं आहेत. पण कोणा एकावरती अशा प्रकारचा, म्हणजे कोणा एकाचा अशा प्रकारचा अनुभव जरी असला तरी कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करण्याचं कार्य भक्त थांबवत नाही. श्रीला प्रभुपाद आणि इतर संतांचे हे जे कार्य आहे पुढे
कृष्ण भावना सर्वांना मिळावी ह्याचं हे सुरू ठेवतो. कृष्ण भावना भावित भक्त हा सदैव कार्यशील असतो. भौतिक मधल्या अडकलेल्या लोकांना अज्ञान दूर व्हावं म्हणून अनेक प्रकारे तो प्रयत्न करीत राहतो. आता पुढचा 30वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मयि सर्वाणि कर्माणि सन्न्यस्याध्यात्मचेतसा निराशीर्निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वरः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून हे अर्जुन, माझ्या पूर्ण ज्ञानाने युक्त हो आणि मला स्वतःचे सर्व कर्मे समर्पित करून लाभेच्छा न ठेवता, स्वामित्वाचा अधिकार न सांगता तथा आलस्यरहित होऊन युद्ध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा खूप महत्वाचा श्लोक आहे. श्लोकाची सुरुवात मयी सर्वाणि कर्माणि अशी होते. तुझी सर्व कर्म मला अर्पण कर. तू कर्मसन्यास घेऊ नको. कर्म कर, पण कर्माच्या फळाचा संन्यास घे. म्हणजे कर्मफळ मला अर्पण कर. ज्ञानाने कर्म कर. मला तू अर्जुना गुरु मानला आहेस, माझा शिष्य आहेस, तर माझ्या आदेशाचं पालन कर. आणि निराशी ही निर्ममो असं म्हटलेलं आहे. म्हणजे लाभप्राप्तीची इच्छा न ठेवता, स्वामित्वाची भावना न ठेवता, आळशी न बनता, म्हणजे विगत ज्वर स्वकर्तव्याचं पालन कर असं सांगितलेलं आहे. बघा आता पुण्याला जे नॅशनल डिफेन्स अकॅडमी आहे ना, जिथे काय सैनिकी प्रशिक्षण केंद्र येते, तर जे तशा प्रकारचं प्रशिक्षण घ्यायला तिथे प्रवेश घेतात, एक विशिष्ट प्रकारे त्यांचं प्रशिक्षण केलं जातं. सैनिक बनण्यासाठी त्यांना तयार केलं जातं त्या ट्रेनिंगच्या द्वारे. तर तिथे बघा त्यासाठी पहाटे उठून शरीर तंदुरुस्तीसाठी धावणं, काही व्यायाम करायला त्यांना लावतात. उत्तम सैनिक बनण्यासाठी प्रशिक्षण वेगळ्या वेगळ्या शस्त्रास्त्रांचं त्यांना दिलं जातं. आळस सोडून त्यांना सहभागी व्हायला लागतं त्याच्यामध्ये. सकाळी लवकर उठायचं असेल, इतर काही जो काही प्रशिक्षणाचा भाग असेल, तो त्यांना सर्व पाळावा लागतो. तर हे तिथे म्हणजे आपण हे समजू शकतो की आता ही शिस्त त्यांना पाळणं फार म्हणजे गरजेचं असतं. पूर्ण करायला लागतो तो अभ्यासक्रम, कारण तेव्हाच त्यांना ती ध्येय प्राप्ती होऊ शकते. तसंच बघा आपल्याला आता आपली स्थिती समजून घेणं आवश्यक आहे. आपण आता हे भौतिक जगात अडकलेले आहोत. हे जाणून इथून सुटका करून घ्यायची असेल, भगवंतांवरती विसंबून राहून, निराशी निर्मम राहून भगवंतांच्या आदेशानुसार कर्म आपल्याला केलं पाहिजे. यालाच अध्यात्म चेतसा असं म्हटलेलं आहे. अशा प्रकारची धारणा आपली असली पाहिजे, म्हणून अध्यात्म चेतसा. जसं आता बँकेचा कॅशियर बघा, हे खूप महत्वाचं उदाहरण आहे. जसा बँकेचा कॅशियर बँकेसाठी लाखो रुपये मोजतो, पण त्या पैशांवर तो स्वतःचा अधिकार सांगत नाही. तसंच मनुष्याने हे जाणलं पाहिजे की या जगामध्ये जे काही आहे त्याचे स्वामी एकच आहेत, भगवंत आहेत. म्हणून कृष्ण म्हणतात ना की मयी सर्वाणि कर्माणि. मयी म्हणजे माझ्या ठिकाणी. कृष्ण भावना भावित मनुष्य हे जाणतो की भगवंतच स्वामी आहेत आणि तो स्वतः कुठल्याच गोष्टीवरती स्वामित्व स्वतःच गाजवत नाही. भगवंतांच्या उपदेशाचं तत्परतेने पालन करतो. याप्रमाणे तो विगत ज्वर होतो, ज्वररहित होतो. म्हणजे तत्परतेने तो कार्य करू शकतो. भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला जोडून घेऊ शकतो. आता ज्वर म्हणजे ताप. आता ताप आलेली अवस्था कशी असते? काही कार्य करावं असं वाटत नाही. आणि या उलट व्यवस्था म्हणजे ज्वर गेलेली विगत ज्वर अवस्था म्हणजे कार्य करायला उत्साहित किंवा ज्वररहित अवस्था असं म्हटलेलं आहे. तर आपण बघा सर्वात पहिला जो वर्ग घेतला होता, ज्याच्यामध्ये लेव्हल 2 च्या अभ्यासक्रमाची माहिती घेतली होती, श्रीला प्रभुपादांच्या बद्दल आपण जाणून घेतलं होतं. तेव्हा भगवद्गीतेचा परिचय करून घेताना आपण म्हटलं होतं की भगवद्गीता ही मानवी जीवनाचा युजर मॅन्युअल आहे. मनुष्य जीवनाचा उद्देश काय आहे, मनुष्य जीवनात कुठल्या गोष्टी कराव्यात, कशा कराव्यात, हे आपल्याला सांगितलंय. आता हा श्लोक बघा. या श्लोकामध्ये कृष्णांनी अर्जुनाला आपल्यासारख्या बद्ध जीवांना केलेला हा उपदेश आहे. आणि अगदी साध्या सोप्या सरळ शब्दामध्ये श्रीला प्रभुपाद आपल्याला त्याच्यामध्ये त्याचा अर्थ सांगितलाय. अध्यात्म चेतसा हा जो शब्द आलाय ना, खूप महत्वाचा आहे की जो व्यक्ती पूर्णपणे कृष्ण भावना भावित असतो त्याला हे माहिती असतं की आपण पूर्णपणे भगवंतांवरती अवलंबून आहोत. पुढे 15व्या अध्यायामध्येही कृष्ण सांगतात आपल्याला की तुमच्या स्थूल शरीराची, सूक्ष्म शरीराची देखभाल, पालन पोषण करता कृष्ण आहेत. आणि प्रकृतीमध्ये अगदी छोट्या छोट्या अणूपासून मोठ्यात मोठ्या ग्रहलोकात ते प्रवेश करून त्यांनी धारण केलेलं आहे. सूर्य चंद्र यांचा तेज कृष्ण देतात. सर्व प्राण्यांच्या शरीरात जठर अग्नी म्हणून अन्नाचं पचन ते करतात. तर आपल्याला समजून घेतलं पाहिजे
की आपण संपूर्णपणे भगवंतांच्या अधीन आहोत. त्यामुळे कृष्ण इथे पहिला शब्द जो वापरतात, मयी सर्वाणी कर्माणी. मयी मयी म्हणजे काय? माझ्या ठिकाणी. तर हे आपल्याला नीटपणे समजून घ्यायला हवं की बद्ध जीव किंवा सर्वच जीव म्हणूया, भगवंतांच्या सहकार्याविना स्वतंत्रपणे राहून आनंदी होऊ शकत नाही. ही जीवाची स्थिती आहे की तो संपूर्णपणे भगवंतांच्या अधीन असतो. आता जो हा व्यक्ती मानतो तो स्वतःच्या स्वामित्वाचा अधिकार न सांगता भगवंतांच्या आदेशाचं पालन करतो, आणि असा व्यक्ती पूर्णपणे कृष्ण भावना भावित असतो. त्याला अध्यात्मचेत असा म्हटलेलं आहे. निराशी म्हणजे काय? निष्काम होऊन कर्मफळाची आशा न ठेवता भगवंतांच्या आदेशानुसार कर्म केलं पाहिजे म्हटलंय. निर्मम म्हणजे काय? माझं इथे काहीच नाही. आता जेव्हा मनुष्य कृष्ण भावनेत कार्य करतो तेव्हा तो भगवंतांच्या आनंदासाठी काम करत असतो. कुठल्याही गोष्टीवर स्वतःच्या स्वामित्वाचा अधिकार सांगत नाही. म्हणून निर्मम, मीपणाची भावना न ठेवता सर्व काही भगवंतांचं आहे हे समजून कार्य करणं. कर्म केली तरी कर्मातून होणारा लाभ माझा नाही असं तो मानतो, म्हणून निर्मम म्हटलेलं आहे. आणि विगत ज्वर म्हणजे काय? मी तुम्हाला सांगितलं की ज्वररहित होऊन सेवेसाठी तत्पर. तर बघा, पहिल्या अध्यायामध्ये जे अर्जुनाचं वर्णन आहे ना, स्वजनांचा मृत्यू होणार आहे, अर्जुन शोकाने व्याकुळ आहे, त्याच्या अंतःकरणाचा त्वचेचा दाह होतोय, पायातली शक्ती क्षीण झालेली, अशी अवस्था म्हणजे ज्वर अवस्था म्हटलेली आहे. कार्य करण्याचा त्याला उत्साह नाहीये, गमावून बसलाय तो. तर शोकरहित होऊन आता इथे कृष्ण अर्जुनाला म्हणतात की तू शोकरहित हो आणि युद्ध कर, जशी विगत ज्वर अवस्था तू प्राप्त कर. कारण ज्वर असलेला मनुष्य काहीही करू शकत नाही, म्हणून ज्वररहित हो, विगत ज्वर हो आणि युद्ध कर. आता किती वाजलेत? आपण थांबूया इथे. 4:27 झालेले आहेत आणि 31व्या श्लोकापासून आपण उद्या कंटिन्यू करूया. तर इथे मी थांबवते आता. सगळ्यांनी आपला अटेंडन्स